पहा, आज आपण बनवणार आहे लसूणी मेथी। त्यासाठी इथे मी कढईमध्ये 1.5 चमचा तेल घेतलेला आहे आणि 5 ते 6 पाकळ्या मी चिरून घेतलेल्या आहे। ही एक गड्डी मेथी आहे जी मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे। सगळ्यात आधी आपण ही शिजवून घेणार आहोत मेथी। हे पहा, मेथी परतून झाल्यावरतीच आपण ह्याच्यात मीठ टाकणार आहे, कारण ही भाजी मग छोटी होते। आता आपण ह्याच्यात मीठ टाकू। हे पहा, या भाजीपुरतच आपण मीठ टाकणार आहे आणि ही छानपैकी आता आपण पूर्ण ह्याचं शिजवून पाणी आटून घेणार आहे। आपण देठ घेतलेली नाही आहे जाडसर, कारण आपल्याला ही भाजी बनवायची आहे लसूणी मेथी। तर जास्त ह्याच्यात दांडे घेत नाहीत मेथीचे। तर आता हे पहा, ह्याला मीठ टाकल्याबरोबर काय होतं ना, हे पहा तुम्ही बघू शकता पाणी सुटतं। तर हे पूर्ण पाणी भाजीचं आपण आटवून घेणार आहे। आता हे पहा, 1-2-3 मिनिटातच ह्याच्यातलं पूर्ण पाणी आटलेलं आहे। आता आपण ही भाजी जी आहे ती काढून घेऊया। फक्त मला 3 ते 4च मिनिटं लागलेली आहे हाय फ्लेमवरती। हाय फ्लेमवर केल्यावर काय होतं ना, भाजीचा कलर चेंज होत नाही। तर आता आपण ही काढून घेऊया। हे पहा, आता आपण ही मेथी शिजून झाली आहे। तर आता आपण एक पेस्ट करणार आहे जी आपण लसूणी मेथीमध्ये टाकणार आहे। त्यासाठी इथे मी घेतलेली आहे 2 चमचे फुटाण्याची डाळ आणि 1 मोठा चमचा तीळ भाजून घ्यायचे आहेत। जर तुमच्याकडे फुटाण्याची डाळ नसेल तर तुम्ही बेसन 2 चमचे भाजून घ्यायचं आणि 2 चमचे शेंगदाणे भाजून साल काढून घ्यायचे आहे। आता आपण हे तिन्ही साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये एकत्र करून ह्याच्यामध्ये पाणी टाकून हे वाटून घेणार आहे। हे पाहिजे मी पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि हे मिक्सर हिसळलेलं पाणी आहे, हे पण आपण ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला ग्रेव्हीमध्ये वापरता येईल लसूणी मेथीच्या। आणि ही आहे घट्ट पेस्ट जी आपण बनवली आहे तीळ, शेंगदाणे आणि फुटाण्याच्या डाळीची। हे पहा, आपल्या लसूणी मेथीसाठी आपली मेथी शिजून झालेली आहे, ती आपण काढून घेतलेली आहे। आता मी तुम्हाला दाखवते मी मसाल्यांमध्ये काय काय घेतलेलं आहे। 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धना पावडर आणि 1 चमचा गरम मसाला। मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्हाला जितकं हवं तेवढी घ्या। इथे मी 8 ते 10 पाकळ्या लसणाच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत। 2 लाल मिरची फोडणीला टाकणार आहे आपण सुकी, तुमच्याकडे नसेल नाही टाकली तरी चालेल। 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून आणि 2 मीडियम साईजचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत। चला तर मग आपण आता फोडणी करूया। हे पहा, आता आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेणार आहोत आणि त्याच्यात आपण टाकणार आहोत जिरं, एक छोटा चमचा जिरं टाकायचे आहे आणि जिरं छान तेलामध्ये आपल्याला फुलून द्यायचं आहे। ही लोखंडी कढई घेतली आहे मी, तुम्ही नॉनस्टिक पॅनही वापरू शकता। हे पहा, जिरे छान फुलले आहेत तेलामध्ये। आता आपण हे सुकी 2 लाल मिरची टाकायची आहे, त्यानंतर टाकायचं आहे बारीक चिरलेला लसूण आणि छानपैकी लसूण फ्राय करायचा आहे। पण आपल्याला लसूणचा कलर जास्त बदलून द्यायचा नाही आहे, कारण ही लसूणी मेथी आहे, काळा करू नका लसूण किंवा ब्राऊन। लगेचच कांदा टाकायचा आहे बारीक चिरलेला। आपण कांदा टाकून छानपैकी आता मस्तपैकी परतून घ्यायचा आहे। कांदा छान लालसर करायचा आहे आपल्याला मस्तपैकी।
पहा आता आपल्या कांद्याचा जो कलर आहे ना तो छान असा लाईट ब्राऊन झालेला आहे, एकदम हलका ब्राऊन कलर झालेला आहे. डार्क ब्राऊन करायचा नाही आपल्याला. आणि आपण काय करणार आहोत आता ह्याच्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो हे पहा आपले टोमॅटो एकदम छान मऊ शिजलेले आहेत. तर जे मी मसाले तुम्हाला दाखवले होते, गरम मसाला, मिरची पावडर, धना पावडर, हळद आणि जिरा पावडर, हे आपण टाकून एकत्र करायचे आहे. कधीही तुम्ही जेव्हा पण कुठलीही ग्रेव्ही कराल तर मसाले, गरम मसाले कायम तेलात टाकायचे. तेलात परतल्यावरती त्याची चव खूप छान येते. आता आपण मसाले जळू नये म्हणून ह्याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे आणि हे मसाले 1-1.5 मिनटं 1 मिनटं तरी शिजवून घेणार आहे. म्हणजे ना आपल्या ग्रेव्हीला छान असं तेल सुटतं मस्त आणि मसाले थोडेसे शिजले जातात. हे पहा तेल छान सुटलेलं आहे. आता आपण काय करायचं आहे, ही जी आपण पेस्ट केली होती ना, शेंगदाणे, फुटाण्याची डाळ आणि पांढऱ्या तिळाची, ती छान त्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. आणि जे पण पाणी, जे मिक्सरचं भांडं विसरलं होतं ते ह्याच्यामध्ये पण आता ॲड करूया. हे पहा फुटाण्याची डाळ असल्यामुळे काय होतं ना, घट्टपणा लगेच येतो त्याला. त्यामुळं आता ही पेस्ट जी आहे ही छानपैकी आता आपण शिजवून घ्यायची आहे 1-2 मिनटं. म्हणजे ह्याचा कच्चेपणा वगैरे काय असेल ह्याच्यामध्ये तर तो जाईल, म्हणजे ग्रेव्ही छान शिजेल ह्याच्यावर सोबत. तर आपण ही 2 मिनटं शिजवून घेऊया. हे पहा आपला आता मसाला छान परतलेला आहे. थोडीशी आपण ह्याच्यात कोथिंबीर टाकायची आहे आणि आपण ह्याच्यात टाकणार आहे अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ह्याला एक छान अशी उकळी काढायची आहे. हे पहा छानपैकी आता मस्तपैकी असं ह्याला उकळी देऊन द्यायची आहे. हे पहा उकळी यायलाही लागली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मेथी ॲड करायची आहे. मेथीमध्ये आपण ना पहिलेच मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपण फक्त ग्रेव्ही पुरतं मीठ टाकणार आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं आपल्याला एकत्र शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आणखीन थोडंसं मी पाणी टाकते आहे, एक अर्धा ग्लास आणखीन. म्हणजे काय होईल ना, ही भाजी, मेथी आणि मसाले एकत्र छानपैकी शिजतील. आणि ही भाजी ना जास्त पातळ वगैरे नसते, अशी थोडी घट्टसर ग्रेव्हीसारखीच असते. तर तशी कन्सिस्टन्सी होईपर्यंत आपण ह्याला शिजवून घेणार आहोत. हे पहा आता आपण ही छानपैकी भाजी ना मिक्स केलेली आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून ही शिजवून घेऊया आपण. थोडीशी आटून द्यायची आहे आपल्याला. हे पहा आता आपली भाजी बघा, ह्याच्यावरती तेल सुटायला लागलेलं आहे. आपली भाजी छान रेडी झालेली आहे. मी हिला 5 मिनटं शिजवून घेतलेलं आहे ग्रेव्हीमध्ये छानपैकी. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया आणि मी तुम्हाला ही भाजी सर्व करून दाखवते. हे पहा आपली लसूणी मेथी कशी दिसत आहे. दिसतीये ना यम्मी यम्मी, टेस्टी गरमागरम अशी. हे बघा मी तुम्हाला सगळीकडून दाखवते. दिसतीये ना टेस्टी. तर ही लसूणी मेथी तुम्हीही नक्की बनवून पहा. आणि माझी रेसिपी आवडल्यास माझे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमचे काय प्रश्न असतील तर तेही विचारा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा.